मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे फोटोशॉप मध्ये ॲनिमेशन करता येते का। हा जास्त प्रोबॅबली फोटोशॉप युजर्सला पडलेला प्रश्न। इथे तुम्हाला मिळणार आहे सोल्युशन, म्हणजे एक कन्सेप्ट क्लिअर करतो। ठीक आहे, सो सर्वात पहिली गोष्ट, फोटोशॉप हे एक इमेज एडिटिंग सॉफ्टवेअर आहे। हे ॲनिमेशन साठी बनलेलं नाहीये मुळात, पण तिथे तुम्ही मल्टिपल इमेजेस वरती जर काम केलं की फॉर एक्झाम्पल या 3 इमेजेस आहेत, या 3 इमेजेस तुम्ही मर्ज करू शकता एकाच लाईन मध्ये, म्हणजे एक व्हिडिओ फॉर्मॅट मध्ये। तिथे तुम्ही GIF आपण त्याला म्हणू शकतो, ऍज अ GIF तुम्ही फोटोशॉप मध्ये बनवू शकता। पण ज्यावेळेस ॲनिमेशन जर तुम्हाला प्रॉपर करायचं असेल तर ते ॲनिमेशन फोटोशॉप मध्ये होणार नाहीये, अजिबात होणार नाहीये। एक प्रोफेशनल पद्धतीचं ॲनिमेशन तुम्ही फोटोशॉप मध्ये बनवूच शकत नाही आहात। त्याच्यासाठी तुम्हाला आफ्टर इफेक्ट, ज्यावेळेस तुम्हाला 2D ॲनिमेट करायचं असेल, 2D ॲनिमेशन जर बनवायचं असेल, त्याच्यासाठी आफ्टर इफेक्ट आणि इलस्ट्रेटर हे 2 सॉफ्टवेअर आहेत। हे 2 जे सॉफ्टवेअर आहेत, आफ्टर इफेक्ट इलस्ट्रेटर मध्ये तुम्ही काय करता, एक वेक्टर फॉर्मॅट तयार करता, रेडी करता, त्या वेक्टर फॉर्मॅटला एक ॲनिमेशन मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपण आफ्टर इफेक्टचा यूज करत असतो। म्हणजे आपण बनवतो एका सॉफ्टवेअर मध्ये, पण त्याला जर क्रिएट करायचं असेल प्रॉपर व्हिडिओच्या फॉर्मॅट मध्ये, तर त्याच्यासाठी तुम्हाला यूज करायचं आहे आफ्टर इफेक्ट हे सॉफ्टवेअर। सो मित्रांनो, तुमची एक छोटीशी कन्सेप्ट क्लिअर झाली असेल की आपण फोटोशॉप मध्ये ॲनिमेशन एक 2% 20% करू शकतो, पण ज्यावेळेस तुम्हाला 100% जर करायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला हेच 2 सॉफ्टवेअर यूज करावे लागतील, जे आहेत आफ्टर इफेक्ट आणि इलस्ट्रेटर। या 2 सॉफ्टवेअर मध्ये तुम्ही प्रोफेशनल पद्धतीनं ॲनिमेशन क्रिएट करू शकता। मित्रांनो, जर तुम्हाला इलस्ट्रेटर आणि आफ्टर इफेक्ट हे 2 सॉफ्टवेअर बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंत जर शिकायचे असतील तर आताच आपल्या पिक अँड डेटा युट्यूब चॅनलला भेट द्या। त्याच्यामध्ये मी एक सेपरेटली प्लेलिस्ट बनवलेले आहेत 2, जी एक असेल इलस्ट्रेटर पूर्ण कोर्स तिथे डिझाईन केलेला आहे मी। सेकंड जो आहे तो आहे आफ्टर इफेक्टचा, तिथे 110+ व्हिडिओ तुम्हाला त्या सिरीज मध्ये मिळणार आहेत। सो मित्रांनो, तिथे तुम्ही बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत ॲनिमेशन तुम्ही शिकणार आहात। सो मित्रांनो, आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला भेट द्यायला अजिबात विसरू नका। सो तुमची जर कन्सेप्ट क्लिअर झाली असेल की फोटोशॉप मध्ये ॲनिमेशन मी तयार करू शकतो का, आय होप तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल। जर कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू सो मच गाईज, थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ। थँक्यू।